राज्यात काल 40,000 अधिक कोरोना रुग्णांची नोंद. मुंबईतील रुग्णवाढीचा वेग मंदावल्याचं चित्र, पण उपचाराधीन रुग्ण आणि ऑक्सिजनची मागणी वाढली. मध्य रेल्वेवर आज दुपारी 2 वाजल्यापासून 36 तासांचा मेगा ब्लॉक. ठाणे ते दिवा दरम्यान धीम्या मार्गावरील लोकल बंद. 5व्या आणि 6व्या मार्गिकेच्या कामासाठी ब्लॉक. मुंबई ठाण्यात पावसाच्या हलक्या सरी. पुढील 3 दिवस राज्यावर पावसाचे ढग. विदर्भात उद्या गारपिटीची शक्यता. पंतप्रधान मोदींच्या सुरक्षा त्रुटीं संदर्भात पंजाब सरकारकडून कारवाई सुरू. फिरोजपूरमध्ये 150 जणांविरोधात गुन्हा दाखल. मोदींच्या ताफ्याजवळील लोक भाजपचे असल्याचा काँग्रेसचा दावा. भाजपचे कार्यकर्ते पंतप्रधान मोदींच्या ताफ्याजवळ कसे पोहोचले? पंजाबमधील व्हिडिओमुळे नवा वाद रंगण्याची चिन्ह. आयसीसमध्ये भरती होण्यासाठी तरुणांना फितवणाऱ्या मुंबईतील 2 जणांना 8 वर्षाची सक्त मजुरी. विशेष एनआयए कोर्टाचा निर्णय. 1,000 द्या, लसीकरण झाल्याचं प्रमाणपत्र मिळवा. लसीकरणाचं बनावट प्रमाणपत्र देणाऱ्याला मुंबई पोलिसांकडून अटक. महाराष्ट्र सरकार राज्यातील सोने आणि चांदीच्या आयातीवरील मुद्रांक शुल्क माफ करण्याच्या विचारात. सोन्याचे दर कमी होणार. मुंबई क्रिकेट असोसिएशनने थकवले मुंबई पोलिसांचे कोट्यवधी रुपये. आरटीआय मधून माहिती उघड. आयपीएल 22 वर कोरोनाचं संकट. यंदा होणारं मेगा ऑक्शन पुढे ढकललं जाण्याची शक्यता. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.